नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे साखर आंबा. साखर आंबा बनवण्यासाठी मी इथं कच्चे कैऱ्या घेतलेल्या आहेत 2. उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कैरी ही आपल्याकडे उपलब्ध होते. तर या टाईममध्ये आपण आंब्याच्या विविध रेसिपी बनवत असतो. त्याच्यामधलीच ही एक रेसिपी आहे, ती म्हणजे साखर आंबा. साखर आंबा कसा बनवायचा हे बघणार आहोत. त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर कैरीची साल काढून कैरी खिसून घेतलेली आहे आणि खिसून घेतल्याच्यानंतर याचा खिस आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर मोठ्या वाटीने 2 वाट्या खिस भरलेला आहे. तर आता हे कढईमध्ये टाकून घ्यायचे. आता याला 1-2 मिनिटं परतून घ्यायचे. तर 2 मिनिटं कैरीचा खिस परतल्याच्यानंतर आता याच्यामध्ये साखर टाकायची. तर आपण या ठिकाणी 2 वाट्या कैरीचा खिस घेतलेला आहे. तर त्याच्यासाठी 2 वाटी साखर टाकायची. तुम्ही इथे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर ज्या वाटीने मी खिस मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने याच्यामध्ये साखर टाकली. साखर पूर्ण मिक्स करायची. तर बघा आता साखर ही पूर्ण वितळलेली आहे आणि याला साखर वितळेपर्यंत आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे. साखर वितळल्याच्या नंतर मध्यम गॅसवर शिजून घ्यायचं आहे 10 मिनिटाकरता. तर बघा जवळपास 10 मिनिटं झालेले. आपण आपला साखर आंबा या ठिकाणी शिजायला ठेवलेला आहे आणि बऱ्यापैकी शिजत आलेला आहे. शिजल्याच्या नंतर साखरेचा एक तारी पाक तयार होतो. आता याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचे वेलची पावडर. तर वेलची पावडरसाठी थोडीशी साखर आणि वेलच्या मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेतलेले आहे. तर ती वेलची पावडर टाकायची 1 चमचा. ही फक्त फ्लेवरसाठी टाकायची. साखर आंबा आपला होता आलेला आहे. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये घालायचे 1 चमचा साजूक तूप. आता साजूक तूप टाकल्याच्यानंतर पूर्ण मिक्स करून घ्यायचे. तूप टाकणं हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाकायचं, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. तर आता आपला आंबा पूर्ण तयार झालेला आहे साखर आंबा. तर आता या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे. आता जरी पातळ वाटत असला थोडासा तरी थंड झाल्याच्यानंतर छान घट्टपणा येतो त्याला. तर जास्त पण घट्ट करायचं नाही शिजवते वेळेस. तर एवढा साखरेचा पाक याच्यामध्ये ठेवायचा, कारण थंड झाल्यावर खूप घट्ट होतो तो. तर आता मी करणार आहे गॅस बंद आणि थंड झाल्याच्यानंतर बघूया कसा होतो. तर बघा तयार साखर आंबा एका बाउलमध्ये मी काढून घेतलेला आहे आणि थंड झाल्याच्यानंतर बघू शकता तुम्ही किती घट्ट झालेला आहे. तर माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.